पूर्वीच्या काळी अक्षय तृतीयेच्या दिवशी देवाला आंब्याचा नैवेद्य दाखवून मगच आंबे खायला सुरुवात व्हायची. तर आज आपण आमरस, पुरी आणि तिखट अशी बटाट्याची भाजी असा फक्कड बेत करणार आहोत. आपण सुरुवात करूया. इथे मी 6 आंबे घेतलेले आहेत. ते अर्धा तासाकरता आपण पाण्यात बुडवून ठेवणार आहोत. अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे आंबे स्वच्छ पुसायचे आहेत. ह्याचा जो देठाकडचा भाग आहे तो आपण कापून टाकायचा आहे. आपल्याला जर हात खराब न करता आंब्याचा रस काढायचा असेल तर त्यासाठी मी ही पद्धत दाखवते. आंबा आता देठ काढल्यानंतर अर्धा कापून घ्यायचा आहे आणि त्याला सुरीने कट देऊन तो आपल्याला चमच्याच्या साहाय्याने एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने आंब्याचा रस कसा काढायचा ते दाखवते. हा सगळ्या बाजूनी आपल्याला असा दाबून मऊ करून घ्यायचा आहे. हा जो आंब्याचा देठ आहे हा आपल्याला काढून टाकायचा आहे आणि थोडासा वरचा रस आपल्याला काढून टाकायचा आहे. असं म्हणतात की त्यात थोडासा चीक असतो. आता हा आपण पिळून घ्यायचा आहे. सालीच्या आतला जो गर आहे तो व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. हे करताना हात मात्र स्वच्छ साबणाने धुवून मगच करायचं आहे. हा गुठळीचा आंब्याचा रस ह्याला म्हणतात. हा आपण असा सुद्धा खाऊ शकतो. आपण आता तो मिक्सरमधून फिरवून घेऊया. आंब्याचा रस एकदम छान एकसारखा झालेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलची पावडर घालू शकता आणि जर आंबे आंबट असतील तर थोडीशी साखर सुद्धा घातली तरी चालते. तर आता मी तुम्हाला हा आंब्याचा रस 6 महिन्यापासून 1 वर्षापर्यंत कसा स्टोअर करायचा ते दाखवणार आहे. या पॅनमध्ये मी हा आंब्याचा पल्प काढून घेते. गॅस बारीकच करायचं आहे. ह्या आंब्याच्या रसाला आपल्याला फक्त 1 उकळी येऊ द्यायची आहे. आता ह्याच्यात 1 टीस्पून एवढं साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप घातल्यामुळे हा आंब्याचा रस आहे तो छान वर्षभर टिकू शकतो. गॅस बंद करूया. एकदा सगळं मिक्स करून व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. आंब्याचा रस थंड झालेला आहे. आता तो एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घेऊया आणि फ्रीझरमध्ये स्टोअर करूया. 6 महिने ते 1 वर्ष तुम्ही हा काढून कधीही खाऊ शकता. आंब्याचा रस तयार आहे. आता आपण करायचे पुऱ्या. पण ह्या पुऱ्या खुसखुशीत राहण्यासाठी आणि त्या टम्म फुगलेल्या दिसण्यासाठी काय करायचं ह्याची मी तुम्हाला एक टिप देणार आहे. तर पुऱ्या करण्यासाठी मी इथे 1 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 टीस्पून मी साखर घेतलेली आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, अगदी थोडं. आणि आता 2 टेबलस्पून एवढा बारीक रवा घेतलेला आहे, तोही त्याच्यात मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यात आपण आता थोडंसं पाणी घालायचं आहे. साखर, मीठ आणि रवा इथे नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण आता ही कणिक भिजवायची. थोडं थोडं पाणी घालून आपण घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. आणि रवा घातल्यामुळे पुऱ्या खुसखुशीत होतात आणि त्या जास्त वेळ फुगलेल्या राहतात. ह्याला आपण तेलाचा हात आत्ता लावणार नाही आहोत. ह्याचं कारण असं आहे की जर आपण ह्याच्यात तेल घातलं तर रवा फुलणार नाही. तर म्हणून हा जो गोळा मळलेला आहे तो आपण 15 मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचा आहे. बघू शकता हा जो गोळा आपण मळलेला आहे ह्याच्यापेक्षा हा जास्त घट्ट होणार आहे कारण रवा फुलणार आहे. तर आता आपण झाकून ठेवूया. पुरीचं पीठ जोपर्यंत मुरतंय आपण करणार आहोत गोडा बटाटा. आता या भाजीचं नाव जरी गोडा बटाटा असलं तरी ही भाजी तिखटच असणार आहे. त्यासाठी आपण एका कुकरच्या भांड्यात 3 टेबलस्पून एवढं तेल घालून घ्यायचंय. आता ह्याच्यात अर्धा टीस्पून हिंग घालूया. इथे 3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. एकदा मिक्स करूया.
आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन मऊ पडेल. आता ह्याच्यात जाईल 1 टेबलस्पून आलं लसणीची पेस्ट. आलं आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात जाईल अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून एवढी मिरची पावडर. कांद्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बाजूनी तेल सुटलेलं आहे. इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत. त्याची सालं काढून अशा मोठ्या मोठ्या फोडी आपण करून घ्यायच्या आहेत. त्या आता आपण ह्या कांद्यात घालणार आहोत. आता हे मिक्स करायचं आहे. आता बटाटे बुडतील एवढं पाणी घालायचं आहे. मिक्स करूया. आता कुकरला 3 शिट्ट्या काढून घेऊया. तीन शिट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद केलाय. आता हा कुकर थंड होण्यासाठी ठेवते आणि पुऱ्या करण्यासाठी तेल गरम करून घेऊया. पुरीचं पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण ह्याला थोडासा तेलाचा हात लावून पुन्हा एकदा मळून घेऊया. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. गोळे तयार आहेत. आता आपण पुरी लाटायला घेऊया. त्यासाठी पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं आहे, अगदी थोडं. आणि आता आपण पुरी लाटून घेऊया. पुरी तळताना नेहमी जी पोळपाटाला बाजू असते ही वरती आली पाहिजे आणि ही बाजू खाली गेली पाहिजे. दोन्ही बाजूनी छान पुरी तळून झालेली आहे. आता काढून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. स्पेशल मिनी थाळी तयार आहे. ह्यात गोड आणि तिखट दोन्हीचं मिश्रण आहे. तर येत्या अक्षय तृतीयेला तुम्ही नक्की करून पाहायचे आणि कशी झाली ती आम्हाला कळवायचं सुद्धा आहे. तर अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.